राईड बघू शकता 43,420 किलोमीटर्स बघू शकता. चार्जिंग चालू झाली आहे आणि आता मी याला सेट करतो. रेंज बद्दल बोलायचं झालं तर समथिंग 180 ते 200 किलोमीटर. आपला लोकल मेकॅनिक त्यांना एवढी गाडीची आयडिया नाहीये, कारण त्यांनी नॉर्मल गाड्यांना हँडल केले. या गाडीला हँडल करायला जरा वेळ पण लागतो आणि विचार करून करावा लागतो. आता आपली गुजरात सिरीज चालू होते, तर जाऊन नक्की चेक करा. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या एरोक्सचा परफॉर्मन्स कसा होता. मी आता एक मोठी लॉंग राईड करून आलो, गुजरात ट्रिप. जवळपास 2600 किलोमीटरची ही राईड झाली आणि या राईडबद्दल माझा एक्सपिरियन्स कसा होता आणि आत्तापर्यंतचा एरोक्स घेऊन मला कुठले फायदे झाले, कुठले नुकसान झाले, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओचा शेवटपर्यंत बनून राहा. पहिले तुम्ही माझं ऑडोमीटर वगैरे चेक करा, किती राईड आत्तापर्यंत झाली होती बघा. राईड बघू शकता 43,420 किलोमीटर्स. ही माझी गुजरात ट्रिप जी झाली तिचा हा ट्रिप मीटर 2603.3 किलोमीटर. आणि माझा ॲव्हरेज काय आहे तो सुद्धा दाखवतो. हा बघा, गाडीचा ॲव्हरेज 41.8 किलोमीटर पर लिटर. मित्रांनो, एवढी मोठी एरोक्सवरती राईड झाल्यानंतर साहजिक आहे गाडी खूप आपली खराब होणारच आहे. आणि त्याची हालत तुम्ही बघू शकता. मी गाडीला वॉश पण केलं नाही आणि त्याच्यानंतर सर्व्हिसिंगला पण गेलो नाही. आता मी एक डेट ठरवली आहे, त्या डेटला वॉशिंग, सर्व्हिसिंग सगळ्या गोष्टी एकत्रच करणार आहे. तर थोडंसं समजून घ्या, या कंडिशनमध्ये गाडी आहे आपली. तर आता तुम्हाला परफॉर्मन्सबद्दल माहिती सांगायला सुरुवात करतो. सर्वप्रथम मित्रांनो बोलायचं झालं तर गाडीचा लुक अँड डिझाईन. गाडीचा लुक म्हणजे जबरदस्त किलर लुक दिसतो, कारण एरोडायनामिक शेपमध्ये जी गाडी डिझाईन केली, ज्याच्यामुळे हवेला चिरत फटाफट पिकअप पकडत गाडी ओव्हरटेक करण्यामध्ये पण एक्सपर्ट आहे. दुसरी गोष्ट जी गाडीबद्दल आवडते ती म्हणजे हायवे परफॉर्मन्स आणि स्टॅबिलिटी. तर गाडीचा हायवे परफॉर्मन्स एकदम जबरदस्त वाटला. जशी बुलेट 120च्या स्पीडला स्टेबल राहू शकते हायवेवरती, तशी एरोक्स 100च्या स्पीडला एकदम आरामात स्टेबल राहते. आणि बाजूने ट्रक जरी जोरामध्ये गेला ना तरी आपण हलत नाही. मागे लगेज असेल तर वेल अँड गुड. जरी सोलो असाल तरी पण गाडी व्यवस्थित स्टेबल आहे. मला तरी काय आतापर्यंत इश्यू आलेला नाही. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे गाडीचे हे मोठे टायर्स आणि दुसरं म्हणजे स्टोरेज कॅपॅसिटी. तर गाडीचे मोठे टायर्स यासाठी बेस्ट वाटतात. गाडीच्या लुक वाईज, डिझाईन वाईज मोठे टायर्स एकदम परफेक्ट आहेत. रस्त्यावरती ग्रीप पकडून चालतात, कुठे स्लिप व्हायचे जास्त चान्सेस अजिबात वाटत नाहीत. आणि दुसरा एक म्हणजे की छोटे खड्डे जर असतील तर ते तुम्हाला जाणवणार नाहीत जास्त, पण मोठे खड्डे आले तर ऑफकोर्स जाणवणारच आहेत. तर हा एक पॉईंट. आणि दुसरं म्हणजे स्टोरेज कॅपॅसिटी. 24.5 लिटर स्टोरेज कॅपॅसिटी जी एरोक्सची आहे ती मला तरी ओके वाटली. की आपण नॉर्मल कुठे ऑफिसला, स्कूल बॅग या टाईपच्या बॅग्स ज्या असतात त्या याच्यामध्ये आरामात बसतात. एक फुल साईजचा हेल्मेट आरामात बसतो. तर ह्या गोष्टी व्यवस्थित आहेत, पण अजून थोडी वाढवली असती तर मला वाटतं बेटर झालं असतं. चौथा पॉईंट म्हणजे गाडीला ग्लोव्ह बॉक्स जो दिलाय तो आहे छोटा, बट त्याच्यामध्ये दिलेला आहे चार्जिंग सॉकेट. चार्जिंग सॉकेटचा मला फायदा झाला. जेव्हा मी या गुजरात राईडला गेलेलो त्यावेळेला मध्ये मध्ये जेव्हा चार्जिंगची गरज लागायची आणि रनिंगमध्ये मग मला सिटी डिकी खोलून वगैरे तिकडे पॉवर बँकला कनेक्ट करावं लागायचं किंवा मग वरती लगेजवरती सेटअप करावं लागायचं. पण ह्या वेळेला माझा फायदा झाला. अँड्रॉइड फोनला डायरेक्ट वायर कनेक्ट करून सॉकेटला सेट करून चार्जिंग ऑटोमॅटिक हळूहळू होत होती. स्पीड जास्त नाही आहे, 30-40% चार्जिंग माझी समथिंग पाऊण ते 1 तासामध्ये झालेली, तर इनफ वाटली. पण स्टोरेज बॉक्स थोडासा छोटा दिलाय, ज्याच्यामध्ये तुमचा मोबाईल बसणं थोडं मुश्किल आहे. पण माझा हा अँड्रॉइड मोबाईल बसतो, जो की तुम्हाला मी आता दाखवतो. तर हा बघा मित्रांनो, हा एक छोटासा ग्लोव्ह बॉक्स जो असा खोलला आणि इकडे मी हा 12 वोल्टचा छोटासा सॉकेट बसवून घेतलाय, ज्याच्यामध्ये ही आहे त्याची केबल. बघू शकता चार्जिंग चालू झाली आहे आणि आता मी याला सेट करतो. सेट करण्यासाठी आपल्याला याला तिरका आतमध्ये सोडावा लागतो. हा असा बसला आतमध्ये, चार्जिंग चालू आहे. मग वायर घ्यायची आणि वरती गुंडाळून आतमध्ये ऍडजस्ट करायची. आणि हा असा लागलेला आहे व्यवस्थित. आता हा ग्लोव्ह बॉक्स असा निघणार नाही जोपर्यंत आपण त्याला टॅप करून काढत नाही. आता पुढचा पॉईंट बोलायचा झाला तर मित्रांनो, रायडर सीट कम्फर्ट. रायडर सीट कम्फर्ट मला मिळते व्यवस्थित. आता एवढी 43,000 किलोमीटर समथिंग चालवली तर रायडर सीट कम्फर्ट आहे व्यवस्थित. 400 ते 500 किलोमीटर तुम्ही इझिली ह्या सीटवर बसून करू शकता ट्रॅव्हल. ह्या सीटवर एवढं पॉसिबल नाही आहे, ते मी पुढे तुम्हाला सांगेलच.
कारण पुढचे जे शॉक ॲब्झॉर्बर्स आहेत ते चांगले आहेत मागच्या कम्पॅरेटिव्हली. अजून चांगले हे बनवू शकले असते किंवा दिले असते, पण ठीक आहे, मला तरी कम्फर्ट वाटले. गाडीच्या पॉवर आणि टॉर्क बद्दल बोलायचं झालं तर 15 PS ची पॉवर जनरेट करते आणि 13.9 न्यूटन मीटरचा टॉर्क, जो की इनफ आहे हायवे रायडिंगला, 100 वरती क्रूज करण्यासाठी, ओव्हरटेकिंगसाठी व्यवस्थित वाटला. आणि दुसरा पॉईंट म्हणजे मायलेज, जसं की मी तुम्हाला मगाशीच दाखवलं 41.8 किलोमीटर पर लिटर. आता जी मी 2600 किलोमीटरची राईड करून आलो त्याच्यामध्ये मला असा हा मायलेज मिळाला, ज्याच्यामध्ये दोन्ही कंडिशन्स होत्या, हायवे कंडिशन, सिटी कंडिशन, ट्रॅफिक कंडिशन, सगळ्यांचा कॉम्बिनेशन मिळून मला 40-41चा मायलेज भेटतोय. तेच जर तुम्ही कंटिन्युअस फ्लुएंट 60-70च्या स्पीडला जर हायवे रायडिंग, हायवे क्रुझिंग करत असाल तर हीच गाडी तुम्हाला 43, 44, 45 याच्यामध्ये मायलेज आरामात मिळवून देऊ शकते. पण असं तर होत नाही. आपल्याकडे गाडी आली म्हणजे आपण जर असं थ्रोटल देणार, कमी करणार, या दोन्ही गोष्टींमुळे 40-41चा मायलेज तुम्हाला हायवे रायडिंग, सिटी रायडिंग कॉम्बिनेशनमध्ये मिळेल. फक्त सिटी रायडिंग जर करत असाल तर 38-39चा ॲव्हरेज मला मिळतो. आता मित्रांनो पुढची गोष्ट म्हणजे हा जो ऑटो आयडल दिलाय ऑफ आणि हा इकडे ऑन. आता मित्रांनो ऑटो आयडल मोडचा इथे यूज काय होतो, तर यूज हाच होतो की जेव्हा तो आपण ऑनवरती सेट करतो ऑटो आयडल सेट, तर त्यावेळेला काय होणार, जेव्हा आपण ट्रॅफिकमध्ये कुठल्या थांबणार किंवा जेव्हा आपल्याला स्पीड कमी करावं लागतोय आणि सिग्नलसाठी वेट करतोय, ट्रॅफिकसाठी वेट करतोय, तर त्यावेळेला 5 ते 10 सेकंदमध्ये गाडी ऑटोमॅटिकली ऑफ होते आणि जसं तुम्ही थ्रोटल द्याल तशी गाडी ॲक्टिवेट होते आणि पुन्हा चालायला लागते. म्हणजे याच्यामध्ये आपण थोडीशी फ्युएल सेव्ह करू शकतो. तर हे सर्व होते मित्रांनो प्रॉस साईड. आता थोडी कॉन्स साईड पण बघूया. सगळ्यात मोठा गाडीचा कॉन म्हणजे काय, तर ही फ्युएल टँक. फक्त 5.5 लिटरची आपल्याला टाकी दिली आहे. जर तीच त्याने 8 लिटरची, 8.5 लिटरची दिली असती तर माझ्या मते जास्त वेळ आपल्याला फ्युएल अप करावं लागलं नसतं. बऱ्याचदा असं फील केलं की जिथे गाव साईड आतमध्ये घुसतोय आणि जिथे खूप मोठा पॅच आहे, 100-150 किलोमीटरचा पॅच आहे, तर त्या पॅचला जाण्याआधी मला सिटीमध्ये कुठेतरी फ्युएल अप करावं लागतो फुल टँक, आणि त्यानंतर मगच मी गावामध्ये प्रवेश करू शकतो. नाहीतर असं कळलं की गावामध्ये कुठेच पेट्रोल पंप नाहीये आणि त्यावेळेला आपण फसू शकतो. आणि रेंज बद्दल बोलायचं झालं तर समथिंग 180 ते 200 किलोमीटर आपल्याला ही रेंज देते 5.5 लिटरच्या फुल टाकीमध्ये. म्हणजे मला तरी 180 अबावचा एक्सपिरियन्स बऱ्याचदा आलाय. आणि कधी कधी आपल्या रेसिंगमुळे, म्हणजे आपण जेव्हा थ्रोटल जास्त देतो, जास्त कंटिन्युअस 90-100च्या स्पीडला आपण कधी कधी पळवतो, तर त्यावेळेला थोडीशी रेंज कमी होते, जी येते समथिंग 160 ते 180च्या मध्ये. तर असा समथिंग हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर फक्त याची टाकीची साईज वाढवली असती तर बरं झालं. आता पुढचा मित्रांनो गाडीचा प्रॉब्लेम जर बोलायचं झालं तर ही सेकंड जी पिलियन साईडची जी सीट आहे ती कम्फर्ट अजिबात नाहीये. मी ॲज अ पिलियन एकदा बसून बघितलेलं, पण बम्प्स वगैरे खूप लागतात, ज्याच्याने तुमच्या पाठीच्या मणक्याला जास्त त्रास होतो. आणि हाच एक मोठा प्रॉब्लेम एरोक्सचा मला वाटतो. याचे जे शॉक ऑब्झर्वर आहेत ते बरेच लोक चेंज करतात आणि स्टॉकचे शॉक ऑब्झर्वर बसून घेतात. तर ती चांगली गोष्ट आहे, बसवलेच पाहिजे. आणि मी अजूनपर्यंत बसवले नाही, कारण मी जास्त करून सोलो राईड करतोय. जेव्हा पिलियन करतो त्यावेळेला मग थोडासा त्रास पिलियनला होतोय. पण बघूया आता, जर मला वाटलंच तर मग नंतर आपण हा स्टॉक चेंज करून घेऊया. हा आहे एरोक्सचा प्रॉब्लेम आहे की पिलियन सीट कम्फर्ट जास्त नाहीये. अजून एक कॉन जो मला वाटला तो मी मगाशीच तुम्हाला जेव्हा इथे चार्जिंगला लावलेला फोन ग्लोव बॉक्सवाला तो सांगितला. हा जरा मोठा दिला असता, व्यवस्थित फोन सेट होईल असा दिला असता तर काही इश्यू नव्हता. आता इथे जेव्हा मी फोन टाकला तेव्हा पूर्ण टाईट कंडिशनमध्ये फोन गेला, ज्याने की व्हॉल्यूम अप डाऊन हे बटन ऑटोमॅटिकली प्रेस होतात आतमध्ये जाऊन. तर हा एक इश्यू आहे. कधी कधी फोन रिस्टार्ट पण होतो. तर हा छोटा दिला, चार्जिंग भलेही होते पण जरा साईज मोठी दिली पाहिजे होती. हा एक कॉन्स वाटला. बघायला गेलं तर गाडी बऱ्यापैकी मजबूत आहे, पण प्लास्टिक आणि फायबर पार्टचा संपूर्ण वापर गाडीवरती झालाय. मेन इंजिन वगैरे हे चांगले दणकट आहे, पण हा जो फ्रंट बाहेरचा पार्ट आहे हा जरा फायबर आणि प्लास्टिकचा दिलाय. तसं प्लास्टिक बघायला गेलं तर हार्ड प्लास्टिक भले यूज केले पण त्याची क्वालिटी चांगली नाहीये. हे प्लास्टिकची क्वालिटी बघा, म्हणजे वाजत राहतं. कधी कधी खूप जास्त स्पीडला गेलं तर किंचितचा व्हायब्रेशन जाणवतो, एकदम किंचितचा. पण तोच की जर ह्याची क्वालिटी स्ट्रॉंग असते तर हे व्हायब्रेशन पण मला अजिबात जाणवत नसते. जास्त करून मला ना त्या फ्रंट साईडला व्हायब्रेशन थोडेसे जाणवतात. तर ही क्वालिटी जरा त्यांनी इम्प्रूव्ह केली पाहिजे. एकदा मित्रांनो एक मोठा प्रॉब्लेम मी फेस केला, तो तुमच्यासोबत शेअर करतो. बऱ्याच जणांना हा एक्सपिरियन्स आला पण असेल किंवा नसेल सुद्धा आला. तर ज्यांना हा एक्सपिरियन्स आला त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हा प्रॉब्लेम आहे आतल्या कॉईलचा. कॉईल बर्न होते, जळून जाते जेव्हा आपण हाय स्पीड राईड कंटिन्युअस करतो. जसं की माझं एकदा झालेलं, मी गावावरून
मुंबई साईडला येत होतो तेव्हा मी असं ठरवलं की एक मोठा स्ट्रेच मारतो आणि मोठा स्ट्रेच हा जवळपास 300 अबाव 400 किलोमीटर कंटिन्युअस मी गाडी पळवतोय आणि हाय स्पीडला पळवतोय 90 या स्पीडमध्ये समथिंग. तर त्यावेळेला गाडीची आतमधली जी कॉईल आहे ती बर्न व्हायला सुरुवात झाली आणि एक वेळ अशी आली जेव्हा मी फ्युएल अप करण्यासाठी जेव्हा मी पेट्रोल पंपला थांबलो तेव्हा मग पूर्ण फ्युएल भरला मी आणि त्यानंतर गाडी स्टार्ट करायला गेली तर ऑटो स्टार्ट बंद. कारण गाडी काहीच मुवमेंट करायला रेडीच नाहीये आणि याला किक नाहीये. किक दिली असती तर आपण किक स्टार्ट केला असता पण किक वगैरे काहीच नाहीये, ऑटो स्टार्ट आहे. त्यामुळे हा एक मोठा मला कॉन्स या गाडीचा वाटला आणि हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होतो फक्त यामाच्या सर्व्हिस सेंटरला. कारण ही गाडी खोलणं म्हणजे मेकॅनिकसाठी खरंच खूप मोठा टास्क आहे. ते सर्व्हिस सेंटरवाल्यांना याची सगळी आयडिया असते त्याच्यामुळे ते पटापट कामं करतात. पण आपला लोकल मेकॅनिक त्यांना एवढी गाडीची आयडिया नाहीये कारण त्यांनी नॉर्मल गाड्यांना हँडल केले. या गाडीला हँडल करायला जरा वेळ पण लागतो आणि विचार करून करावा लागतात, नाहीतर मग कुठलाही पार्ट डॅमेज होण्याचे जास्त चान्सेस आहेत. आणि एक छोटासा कॉन्स मला वाटला, तो माझ्यासाठी आहे, तो प्रत्येकालाच वाटेल असं नाही. पाय ठेवायची जी जागा आहे ती एवढीच दिली आहे म्हणजे आरामात तुम्ही 6 फूट असाल 7 फूट असाल पाय बसेल, गुडघे इथपर्यंत येतील. त्याच्यामुळे तुम्हाला हँडल बार लागायची किंवा हे फायबर पार्ट लागण्याची जास्त चान्सेस आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम म्हणजे हाच की जर त्यांनी बर्गमॅन सारखं इथे असा स्लोप दिला असता, हा असा शेप आहे, जर त्यांनी असा केला असता थोडा डायरेक्ट कनेक्ट करून तर थोडे पाय असे पसरून बसायला कम्फर्ट झालं असतं. कारण मोठ्या राईडला मी हे जास्त फेस केले, छोट्या राईडला काहीच वाटत नाही, 300-400 काहीच इश्यू नाही. पण जेव्हा तुम्ही डेली गाडी चालवताय 400-500 किलोमीटर पर डे त्यावेळेला तुम्हाला कुठेतरी असं वाटतं की पायाला थोडा रिलॅक्स मिळाला पाहिजे, थोडे पाय असे झाले पाहिजे. मग त्यावेळेला काय करावं लागतं, पाय असे बाहेर काढावे लागतात थोडा रिलॅक्ससाठी. तर याच्यासाठी तुम्ही स्लायडर वगैरे लावू शकता पण ते झाले अलग मॉडिफिकेशन. पण गाडीला असं दिलं पाहिजे होतं असं मला वाटतं. गाडीची सर्व्हिसिंग कॉस्ट व्यवस्थित आहे, जास्त हाय पण नाही किंवा जास्त कमी पण नाही आहे, मिडल रेंजमध्ये येते. 2,500 ते 3,000 रुपयामध्ये गाडीची सर्व्हिसिंग होते. त्यात जर मेजर पार्ट कुठला डॅमेज असेल, कॉईल झाली, त्याच्यानंतर एखादी वायरिंग चेंज करायची, जसं की माझा आता हा इंजिन लाईट तुम्ही बघितला असेल, इंजिन लाईट जळते अजून पण. त्याचा इश्यू तोच की अहमदाबादला मी अडकलेलो त्याच्याचसाठी, कारण माझा थ्रोटल ऑटोमॅटिक अप होतोय, 20 स्पीडवरती गाडी ऑटोमॅटिक चालते, मी हात सोडला तरी. हा ॲक्सिलरेशन वायरचा इश्यू आहे ॲक्च्युली, तर तो मी अजून सॉल्व्ह नाही केला. तो आता सर्व्हिसिंगला सगळ्या गोष्टी मी सॉल्व्ह करून घेईलच. सर्व्हिसिंग मिडल रेंजमध्ये येते, 2,500-3,000 3,500 याच्यामध्ये नॉर्मल सर्व्हिसिंग होऊन जाईल तुमच्या आरामात. पण जर तेच एखादा पार्ट तुटलाय किंवा एखादा पार्ट पूर्ण रिप्लेसच करायला लागतो तर त्यावेळेला तुम्हाला गाडीची कॉस्टिंग 5-6 हजारापर्यंत पण जाऊ शकते, डिपेंड ऑन युअर सर्व्हिसिंग प्रॉब्लेम. कुठलाही इश्यू असेल तर तो सॉल्व्ह होईल, पण तेच वेळ जाणार या गोष्टीला, आणि वेळ जाणार, पैसे पण जाणार, आणि ॲक्सेसरीज खूप कमी आहेत अजूनपर्यंत. पण मार्केटमध्ये यायला तर लागलेत ॲक्सेसरीज, पण अजून पाहिजे तितके नाही झालेत ॲक्सेसरीज. त्याच्यामुळे थोडासा वेटिंग पिरियड याच्यासाठी लागू शकतो, एखादा तुमचा पार्ट गेला तर तो मागवण्यासाठी. मित्रांनो, असा होता काहीसा आपला हा यामा एरोक्स 155चा आफ्टर 43,000 किलोमीटरचा रिव्ह्यू. तर तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, आणि तुमच्या कमेंट्सची मी वाट बघतोय की तुम्ही पण मला सांगा की तुमच्या गाडीने तुम्हाला कुठले प्रॉब्लेम्स दिले किंवा तुमच्या गाडीचे कुठले पॉईंट्स तुम्हाला आवडले, कुठले निगेटिव्ह वाटले, कुठले पॉझिटिव्ह वाटले, हे सगळे मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या भरघोस प्रतिसादाची वाट बघतोय. आणि एक गोष्ट, आता आपली गुजरात सिरीज चालू होते तर जाऊन नक्की चेक करा गाडीमध्ये काय इश्यू आले, काय सगळ्या गोष्टी घडल्या, तर सगळं तुम्हाला गुजरातच्या राईडमध्ये बघायला भेटणार आहे आणि संपूर्ण स्मूथ राईड आहे, मजा येईल. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि राईड पुढच्या बघायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच पुढच्या गुजरात सिरीजमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.